शहर के सोलंकीवाड़ी परिसर में इन दिनों कचरे का अंबार लगा हुआ है, जिस कारण परिसर के नागरिकों को काफी दिक्कतों का सामना करना पड़ रहा है, जिस कारण आज परिसर के नागरिकों का रोष देखने को मिला। आपको बता दें कि सक्करदरा तालाब के पीछे का परिसर सोलंकीवाड़ी, जहां जाने के लिए तीन रास्ते जिसमें से मुख्य रास्ता सक्करदरा तालाब स्थित गार्डन के बाजू से गुजरता है, जहां रास्ते के एक तरफ कचरे के अंबार लगे हुए हैं, तो वहीं रास्ते की दूसरी तरफ नालियों से गंदा पानी बह रहा है। ऐसे में लोगों को यातायात में काफी समस्याओं का सामना करना पड़ रहा है। अगर यह स्थिति आगे भी ऐसे ही बनी रही तो बरसात के कारण फैलने वाली संक्रामक बीमारियों के बढ़ने की संभावना को नकारा नहीं जा सकता है। ऐसी परिस्थिति से प्रशासन को अवगत कराने के लिए आज परिसर के नागरिकों द्वारा कड़े कदम उठाते हुए सोलंकीवाड़ी की ओर जाने वाले मुख्य रास्ते को बंद किया है। नागरिकों द्वारा बताया गया है कि कई बार यह स्थिति से प्रशासन, विधायक और नेताओं को अवगत किया गया, लेकिन किसी भी तरह की कार्यवाही नहीं की गई। सध्या आम्ही सोलंकीवाड़ी सुंधारी नगर मध्ये राहतो आहे आणि आमच्या सोलंकीवाड़ी मध्ये जाण्याकरता आम्हाला फक्त तीन मार्ग उपलब्ध आहे। हा मुख्य मार्ग आहे। या मुख्य मार्गाची अशी स्थिती आणि अशी दशा आहे आपण आता बघितलेलीच आहे। पण सोबतच आम्हाला आणखी एक जायला रस्ता आहे, तो महाकाळकर्म सभागृहाकडून जातो आहे आणि एक सुंदरी नगरकडून येतो आहे। पण सुंदरी नगर ही आपल्या व्यवसायामध्ये अतिशय गुंतलेले असल्यामुळे त्यांच्या व्यवसायापायी त्यांनी सर्व रस्ते उपे करून टाकलेले आहे, त्याच्यामुळे आम्हाला जायला कुठल्याच प्रकारचा मार्ग शिल्लक नाही। म्हणून हाच एक महत्त्वाचा मार्ग आमच्यासाठी शिल्लक राहिलेला आहे। या मार्गावरून तरुण तुर्क, म्हातारे बुजुर्ग आणि त्याचप्रकारे आमचे छोटी छोटी बालकं शाळेमध्ये जात असतात। पण या पावसाळ्याच्या दिवसात बघतो आहे की या रस्त्याच्या दोन्ही बाजूला, एका बाजूला कचरा आहे तुडुंब भरलेला, दुसऱ्या बाजूला नाली केलेली आहे जी सुईची केलेली आहे प्रशासनाने की त्याचं पाहतं पाणी आपल्या तलावामध्ये गेलं पाहिजे म्हणून, पण काही नाही। प्रशासनाने कुठल्याही प्रकारची या परिस्थितीचा विचार करून ती नाली केली नाही, उलट त्या नालीतलं पाणी तुडुंब भरलेलं रस्त्यावर वाहत असते आणि बाजूला हा कचरा साचलेला आहे, ज्या कचऱ्यामधून आमची छोटी छोटी बालकं आणि आम्ही स्वतः जातो। आमची या वस्तीत राहणारे बुजुर्ग माणसं 84, 85, 90 जवळपास आहे। उद्या आरोग्याने ते जर बेजार झाले तर त्यांचं आयुष्याचं काय होईल? आम्ही कुठं कुठं जाणार आहोत? आमच्या सर्व तरुण पोरांनी प्रशासनाला जाग यावी म्हणून पत्रव्यवहार सगळं केलेलं आहे। लहान कार्यालयापासून तर मोठ्या कार्यालयापर्यंत सगळं पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची गंभीर दखल घेतलेली नाही। प्रशासनाला जाग यावी या उद्देशाने आम्ही आज सर्व या ठिकाणी गोळा झालेलो आहे। आमचा अंत आता सुटलेला आहे, आमचा बांध सुटलेला आहे। आता कधी हा बांध एकदाचा सोडून आम्ही मोकळा होऊ, त्याच तऱ्हेवर आम्ही या ठिकाणी उभं झालेलो आहोत। म्हणून आमची कळकळीची विनंती आहे प्रशासनाला, एकदा विनंती हा शब्द वापरतो आहे परत एकदा, या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणेने जे काम केलं असेल ते काम केले असेल, राजकीय लोकांनी जे काम केलं असेल ते काम केले, त्यांना यश आलेलं नाही म्हणून ते स्वतः सांगतायत की या ठिकाणी माझी कॉर्पोरेटर यश, माझी सभापती या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु त्या सांगतायत की आम्ही प्रयत्न केलेला आहे। त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही म्हणजे त्या कुठंतरी चुकल्या, किंवा त्यांचं प्रशासन म्हणा किंवा त्याचं राजकारण या ठिकाणी चुकलेलं आहे, म्हणून आम्हाला रस्त्यावर या ठिकाणी खंबरपणे उभं राहावं लागलं। म्हणून आज जर या ठिकाणी सर्व सोयीनी सगळं झालेलं आहे, आमदार झालेले आहे, सगळं आलेले आहे, कार्पोरेटर झाले, सगळं झालेलं आहे, सभापती झालेलं आहे, सगळ्यांना विनंती वजा सूचनासुद्धा झालेली आहे, परंतु कुठलाही प्रतिसाद मिळालेला नाही। ते गाडी पाठवतात फक्त कचरा उचलण्यासाठी, पण त्यांनीसुद्धा या ठिकाणी डम्पिंग यार्ड तयार केलेलं आहे, त्यांच्याच गाड्या इथं आणून टाकतात कचऱ्याच्या आणि उचलत असतात। रोगराई आणि आजार जर यानंतर आमच्या कुठल्याही एरियामधल्या लोकांना उद्भवलं त्याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील, हा गंभीर इशारा मी तुमच्या माध्यमातून देतो आहे। सोळंकीवाडीमध्ये जाणारा हा मुख्य रस्ता आहे, आता दादांनी सांगितलेलंच आहे, तर हा रस्ता अतिशय घाणेरडा तर आहेच आहे, पण महिलांसाठी अतिशय असुरक्षित रस्ता आहे। रात्री जर तुम्ही म्हटलं सात अंधार पडल्यानंतर या रस्त्याने यायचं तर विचार येतो आम्हाला की नाही आम्हाला या रस्त्याने घरी जायचं आहे, कारण की इथे लोक म्हणजे लव बर्ड्सही असतात, लोक म्हणजे जनरली पुरुष टॉयलेट वापरत नाही इथेच येतात, त्याची म्हणजे आम्हाला असुरक्षितता आहे इथे, तोही एक बंदोबस्त झाला पाहिजे, घाण उचलल्या गेली पाहिजे, लहान लहान मुलं या रस्त्याने जातात आणि ह्या सगळ्या गोष्टीचा ताबडतोब बंदोबस्त झाला पाहिजे। घाण इथे CCTV लावा तुम्ही, कारमध्ये येऊन लोक कचरा टाकतात ते म्हणतात, तुम्ही CCTV लावा, CCTV कारचा नंबर येतो, टाकणाऱ्याचा चेहरा येतो, ताबडतोब त्याला एकदा कचरा टाकला की 5,000 रुपये फाईन, कसा सरळ होत नाही तो, ते तुम्ही बंदोबस्त शासनाने दखल घेऊन हा ताबडतोब करायला पाहिजे। आम्ही इथून सोलंकीवाडीचा रोड आहे हा, हा इकडे खूप कचरा वगैरे पडला राहतो, हा इथून आम्ही रोज शाळेत जातो, इकडे खूप गंदगी राहते,
अजून आम्ही जातो तर आमच्या अंगावर कपडे पाणी गिनी उडते गंध जून रस्त्यावरून बघत रस्त्यावरून कचऱ्यावरून जायला लागते। या उपस्थित जोन अधिकारी द्वारा स्थिति को लेकर वरिष्ठ अधिकारी से बात कर कार्रवाई करने की बात कही गई है। मैं विठोबा रामटेके नेहरू नगर जोन जोनल ऑफिसर है आणि माझ्याकडे SWM सॉलिड वेस्ट मैनेजमेंट कचरा डिपार्टमेंट हा कचऱ्याचा मी बघतो है। यहाँ पे हम कल से है ना यहाँ पे कोई आदमी कचरा ना डाले इसके लिए हम NDS टीम हमारी IC टीम है। IC टीम भी डेली वॉच करती एरिया में लोगों को समझाने का भी काम करती है, कोई आए तो उनको रोकने का भी काम करती है और कल से उसको थोड़ा सा ज़्यादा प्रमाण में हम करेंगे और यहाँ पे कचरा ना गिरे। और ये कैसा है, ये कचरा कभी रात में जो मार्केट परिसर है उधर से भी रात में 10 बजे के बाद 11 बजे के बाद कचरा आता है, उसके लिए सॉल्यूशन अभी हम बड़े साहब से चर्चा करके उसका विषय करें। नहीं हमने अभी जैसे ये GVP बंद करने के लिए प्रशासन को भी बताया, हमारे जो उच्च अधिकारी है उनको भी बताया गया है और यहाँ पे सौंदर्यीकरण करने के लिए उन्होंने कुछ प्रस्ताव भी बनाए हैं। वो प्रस्ताव मैं कचरे के बारे में बता सकता हूँ कि कचरा यहाँ पे हम कल से इसको कंट्रोल करेंगे। कंट्रोल करने के लिए थोड़ा समय लगेगा, ठीक है। हम कल सुबह से यहाँ पे 6 बजे से हम हमारी यहाँ पे ड्यूटी स्टार्ट हो जाएगी। हम दिन भर यहाँ पे हम वॉच करेंगे दोनों साइड में, कोई आए ना यहाँ पे कचरा डालने के लिए। आपको बता दें कि रास्ते के दोनों तरफ जिस तरह गंदगी का आलम है, परिसर में बदबू फैली है, उसे देखते हुए प्रशासन द्वारा कड़े कदम उठाने की जरूरत है। यह स्थिति सिर्फ नेहरू नगर जोन के सोलंकी वाड़ी परिसर की नहीं बल्कि शहर के अन्य जोन में भी यही स्थिति है। इसे देखते हुए यह कहना अनुचित नहीं होगा कि क्या स्वच्छ नागपुर सुंदर नागपुर की यही परिकल्पना है क्या। कैमरा पर्सन राजकुमार मोहट के साथ क्षितिजा देशमुख की रिपोर्ट। ऑरेंज सिटी हॉस्पिटल एंड रिसर्च इंस्टीट्यूट नागपुर, जो नागपुर का पहला और एकमात्र NABH द्वारा मान्यता प्राप्त अस्पताल है, देश के पहले 50 अस्पतालों में से NABH द्वारा पुनः प्रमाणित ऑरेंज सिटी हॉस्पिटल है, गत 25 से अधिक सालों से मध्य भारत का मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल के रूप में यह अस्पताल प्रसिद्ध है। सभी कैशलेस इंश्योरेंस सेवाएं साथ ही सभी प्रकार की कॉरपोरेट सेवाएं भी उपलब्ध है। इस अस्पताल में महाराष्ट्र शासन की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना के तहत क्रिटिकल सर्जरी का मुफ्त इलाज भी किया जाता है। इसी प्रकार से हॉस्पिटल में ऑर्थोपेडिक, ट्रॉमा, बर्न केसेस, कार्डियोलॉजी, लेप्रोस्कोपिक सर्जरीज, न्यूरो सर्जरीज, पेडियाट्रिक सर्जरीज, यूरोलॉजी जैसे और भी क्रिटिकल केयर यूनिट है। इसके अलावा यह अस्पताल रेडियोलॉजी, एम्बुलेंस, फार्मेसी, आपातकालीन सेवाएं भी 24/7 प्रदान करता है।